Letter writing. So first important question that is, imagine you are सागर और सीमा भोसले. आता कधी पण काय करायचं, लेटर रायटिंग सोडवण्या अगोदर म्हणजे आन्सर लिहिण्या अगोदर क्वेश्चन नीट समजून घ्या. क्वेश्चनमध्ये तुम्हाला तुमचा नेम आणि ॲड्रेस दिलेला असेल, तुमचे पॉईंट्स दिलेले असतील वेगवेगळ्या पोस्टरमध्ये, ते नीट समजून घ्या. इथे आपण बघू शकता सागर अँड तुमचं नाव दिलेलं आहे. यू आर सागर और सीमा, गर्ल्स तुम्ही सीमा लिहू शकता. भोसले फ्रॉम रूम नंबर B10 लक्ष्मी नगर इंदिरा कॉलनी पुणे. ओके, सो दिस ॲड्रेस इज गिवन. नाव अटेम्प्ट एनी वन, अटेम्प्ट म्हणजे प्रयत्न करा कोणतंही एक लेटर सॉल्व करण्याचा. फॉलोइंग लेटर्स आफ्टर रिडिंग द फॉलोइंग ॲडव्हर्टाइजमेंट. इथे एक ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली आहे, ठीक आहे, आणि इन द पुणे न्यूज या न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. ॲडव्हर्टाइजमेंट काय आहे ते नीट समजून घ्या. चिल्ड्रन्स वीक सेलिब्रेशन आहे. ॲक्टिव्हिटीज फॉर चिल्ड्रन म्हणजे आपण बालदिन आपण सेलिब्रेट करतो त्या प्रकारे त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी लहान मुलांसाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. 14 to 20 नोव्हेंबरपर्यंत या ॲक्टिव्हिटीज होणार आहेत. त्याच्यामध्ये कोणकोणत्या दिलेले बघा. स्टोरी टेलिंग सेशन 15 नोव्हेंबरला म्हणजे पूर्ण डिटेल त्याची इंडेक्स दिलेली आहे. ओरिगॅमी ऑफ वर्कशॉप आहे. देन 16 नोव्हेंबरला बुक फेअर, एक्झामिनेशन, कॅलिग्राफी, हँडरायटिंग वर्कशॉप आहे, स्टोरी टेलिंग. सो ऑल दीज ॲक्टिव्हिटीज आर गिवन डे वाईज. ओके, बेनिफिट्स तुम्ही जर हे सेशन तुम्ही अटेंड केलं तर तुम्हाला बेनिफिट्स काय मिळणार आहे. इन्क्रीज वोकॅब्युलरी, बेटर रायटिंग स्किल होणार आहे, एक्सपांड्स नॉलेज अँड फ्री एंटरटेनमेंट. तुमचं मनोरंजन होणार, तुमचं नॉलेज वाढणार आहे आणि तुमचं रायटिंग स्किल डेव्हलप होणार आहे. आत्ता सो दिस वन इज अ पोस्टर म्हणजे पॉईंट्स आहेत लेटर रायटिंगच्या रिलेटेड. आता पत्र कोणाला लिहायचं आहे ते दिलेलं आहे. A1 किंवा A2. A1 हे इन्फॉर्मल आहे आणि A2 फॉर्मल आहे. इन्फॉर्मल आणि फॉर्मल काय मी आता सांगितल्याप्रमाणे तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. इन्फॉर्मल म्हणजे अनौपचारिक पत्र जे की आपण रिलेटिव्हला लिहू शकतो. राईट ए लेटर टू युअर फादर. आता हे ॲडव्हर्टाइजमेंट बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या वडिलांना पत्र लिहायचं आहे. सिकिंग हिज परमिशन. सिकिंग म्हणजे टेकिंग घेणे, परवानगी घेणे. सिकिंग हिज परमिशन टू पार्टिसिपेट इन द सेलिब्रेशन. या सेलिब्रेशनमध्ये किंवा इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट होण्यासाठी तुम्हाला परमिशन हवी आहे. युजिंग इन्फॉर्मेशन गिवन इन द ॲडव्हर्टाइजमेंट. ओके, आता डायरेक्ट याचा आन्सर आपण बघूया, नंतर आपण फॉर्मल लेटरकडे जाऊया. सो वी हॅव टू राईट अ लेटर टू अवर फादर. स्टार्टिंग बघा कशा प्रकारे केलेलं इन्फॉर्मल लेटरची. फर्स्ट ऑफ ऑल यू हॅव टू राईट युअर ओन ॲड्रेस. ॲड्रेस इज ऑलरेडी गिवन इन द क्वेश्चन. तो दिलेल्या प्रकारे लिहा. नेम तुम्ही लिहायचा आहे, रूम नंबर लक्ष्मीनगर कॉलनी. ओके, आणि तुम्ही डेट टाकायची. सो हे कंप्लीट ॲड्रेस होईल, याला हाफ मार्क्स आहे. देन माय डिअर फादर किंवा डिअर फादर या प्रकारे लिहू शकता. आता हे तुम्हाला 3 पॅरेग्राफमध्ये लिहायचं असतो लेटर. इंट्रोडक्टरी पॅरेग्राफ, त्यान बॉडी ऑफ द लेटर त्याला म्हटलं जातं, आणि एंडिंगचा पॅरेग्राफ. तो कशा प्रकारे त्याची लँग्वेज कशी तुम्ही नीट समजून घ्या. खूप इझी लँग्वेजमध्ये आपण इथे आन्सर दिलेला आहे. आय होप यू आर डुईंग वेल. आय एम रायटिंग दिस लेटर. हे इंट्रोडक्टरी पॅरेग्राफ किंवा एक सुरुवातीचा पॅरेग्राफ त्याला म्हटलं जातं. एक जनरल लाईन्स इथे आपण लिहू शकतो. आय एम रायटिंग दिस लेटर टू सीक युअर परमिशन टू पार्टिसिपेट इन द चिल्ड्रन्स वीक सेलिब्रेशन विच इज बीइंग ऑर्गनाइज्ड ॲट द पुणे पब्लिक लायब्ररी फ्रॉम 14 to 20 नोव्हेंबर. सो दिस वन इज द इंट्रोडक्टरी पॅरेग्राफ. नेक्स्ट पॅरेग्राफ तुम्ही एक लाईन ब्लँक सोडून लिहू शकता. द प्रोग्राम हॅज मेनी इंटरेस्टिंग अँड युजफुल ॲक्टिव्हिटीज. ज्या त्या ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत तुम्ही इथे मेन्शन करायच्या आहेत. ओके, इथे तुम्ही काय लक्ष द्या मी रिडिंग करताना की सेंटेन्सचं कन्स्ट्रक्शन वाक्यरचना कशी प्रकारे केलेली आहे सिम्पलमध्ये ती बघायची आहे. ऑन द 14th देर विल बी अ स्टोरी टेलिंग सेशन. जसं तुम्हाला इथे दिलेलं आहे बघा, 14 नोव्हेंबर स्टोरी टेलिंग सेशन आहे. मग याच्या रिलेटेड सेंटेन्स कशा प्रकारे बनवलेला आहे, राईट. Okay, so on the 14th November will be a storytelling session. On the 15th and origami म्हणजे एक जॅपनीज हे ॲक्टिव्हिटी आहे जी की पेपर असतो, कागद असतो, त्याच्या वेगवेगळे फोल्ड करून त्याचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात. त्याला ऑर्गॅमी म्हटलं जातं. वर्कशॉप इज प्लॅन्ड वेअर वी विल लर्न क्रिएटिव्ह पेपर फोल्डिंग. ओके, ऑन 16th देर इज अ बुक फेअर अँड एक्झिबिशन विच विल शुअरली हेल्प मी एक्सपांड माय नॉलेज. सो दिस वन आपण लिहू शकतो. नेक्स्ट ऑन 17th, सो पूर्ण आपण तिथे 8 पॉईंट्स आपण डिस्क्राईब करतो. ऑन 17th देर विल बी अ कॅलिग्राफी अँड हँडरायटिंग वर्कशॉप टू इम्प्रूव्ह रायटिंग स्किल्स. ऑन 18th अ स्टोरी रायटिंग कॉन्टेस्ट विल बी हेल्ड. ऑन 19th हॅरी पॉटर क्विज विल टेक प्लेस विच आय एम व्हेरी एक्सायटेड अबाउट इट. Finally, on 20th there will be a chance to meet the famous author Mrs. Sudha Murthy. So detailed explanation, that is called the body of the letter. Then ending ends of paragraph. Further, I really wish to participate in this celebration. It will increase my vocabulary, improve my writing and give me a useful knowledge.
along with fun. Please allow me to join these events. Okay, convey my regards to mother, hoping for your permission. Your loving son, सागर भोसले. जे स्टार्टिंगला नेम दिलं असेल तेच तुम्ही एंडिंगला लिहायचं. सो नियर अबाउट 20 to 25 लाईन्समध्ये यू हॅव टू कम्प्लीट द लेटर विदिन 15 मिनिट्स. आता याच पॉईंट घेऊन तुम्हाला फॉर्मल लेटर काय दिलं आहे, राईट ए लेटर टू द हेड लायब्ररियन पुणे पब्लिक लायब्ररी, ज्यांनी जे ऑर्गनाईज केलेलं इव्हेंट त्यांना तुम्ही लेटर लिहायचं आहे. आस्किंग फॉर द फर्दर इन्फॉर्मेशन, तुम्हाला आणखी जास्त माहिती त्यांच्याकडून हवी आहे. सेलिब्रेशन सच ॲज फीज काय आहे, टायमिंग्स काय आहे, एज क्रायटेरिया काय आहे, सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे की नाही याच्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन त्यांच्याकडून हवी आहे. अँड फ्यू फ्रेंड्स वूड लाईक टू पार्टिसिपेट इन, त्यांना सांगायचं आमच्याबरोबर काही पार्टिसिपेट माझे मित्र पार्टिसिपेट होणार आहेत. यूज द इन्फॉर्मेशन गिवन इन द ॲडव्हर्टाइजमेंट. आता याचं आपण फॉर्मल लेटरमध्ये बघूया. फॉर्मल लेटरमध्ये सेंडर्स ॲड्रेस अँड रिसिवर्स ॲड्रेस असे 2 ॲड्रेस तुम्हाला लिहायचे असतात. जो पहिला ॲड्रेस आपण इन्फॉर्मल लिहिला तो ॲज इट इज येईल. 2 लिहून आपण ज्याला पत्र पाठवू त्याचं द हेड लायब्ररियन पुणे पब्लिक लायब्ररी 10 भक्ती मार्ग पुणे. याच्यामध्ये वन मोर पॉईंट इज द सब्जेक्ट कशा रिलेटेड, एन्क्वायरी अबाउट चिल्ड्रन्स वीक सेलिब्रेशन. ओके, बिगिनिंग स्टार्टिंग. रिस्पेक्टेड सर और मॅडम तुम्ही लिहू शकता, दोन्हीपैकी एक लिहा. आय केम अक्रॉस द ॲडव्हर्टाइजमेंट इन द पुणे न्यूज रिगार्डिंग द चिल्ड्रन्स वीक सेलिब्रेशन, राईट, टू बी हेल्ड इन युअर लायब्ररी फ्रॉम 14 to 20 November. I am very eager to participate in this program along with a few of my friends. So introductory paragraph तुम्ही या प्रकारे सुरू करू शकता. The list of activities is very interesting. Storytelling, origami, book fair, calligraphy workshop, story writing contest, Harry Potter quiz, and the session with the Mrs. Sudha Murthy will surely be useful and enjoyable for us. Right. I would like to request you to kindly provide me with some further details. I want some further details. And that one, could you please inform me about the timings, age criteria, entry fee, if any, and whether certificates will be given to the participants. This information will be help me and my parents to take proper decisions. Okay. I request you to kindly reply at the earliest so that I can plan my participation in this wonderful celebration. Right? Thanking you in advance. Yours faithfully, सागर भोसले. जिथे आपण युअर्स लव्हिंग किंवा युअर्स लव्हिंगली आपण लिहितो तो पण इथे फॉर्मल लेटरमध्ये युअर्स सिन्सिअरली किंवा फेथफुली लिहायचं आहे आणि तुम्ही या प्रकारे. सो दॅट वन इज द फॉर्मल लेटर. इथे एक्स्ट्रा लाईन्स तुम्ही लिहा की फॉर्मल लँग्वेजचा तुम्ही यूज करायचं.